नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, मी प्राध्यापिका डॉक्टर सुधा खडके, समाजशास्त्र विभाग प्रमुख, लोकनायक बापूजी आणि महिला महाविद्यालय यवतमाळ. तुम्हाला समाजशास्त्र परिचय या विषयांतर्गत सामाजिक मूल्य या संकल्पनेचा अर्थ आणि महत्त्व हा आज आपला विषय आहे. तेव्हा आपण विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय आहे सामाजिक मूल्य या संकल्पनेचा अर्थ आणि सामाजिक मूल्यांचे महत्त्व. आता मूल्य म्हणजे काय? तर विशिष्ट स्थितीमध्ये व्यक्तीने कसे वागावे व कसे वागू नये हे सांगणारे मानदंड म्हणजे प्रमाणके होय. प्रमाणकानुसार वर्तन म्हणजे मूल्य होय. प्रत्येक समाजात समाज सदस्यांनी एकमेकांशी कशा पद्धतीने वर्तन करावे याविषयी विशिष्ट मानके आणि प्रमाणके आणि नियम असतात हे आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. त्या विशिष्ट नियमानुसार एखाद्या व्यक्तीचे वर्तन योग्य आहे की अयोग्य आहे हे ठरविले जाते. म्हणजे समाजाने ठरवून दिलेल्या आदर्शानुसार व्यक्तीच्या वर्तनाचे समर्थन केले जाते अथवा समर्थन केले जात नाही. आता समाजाने ठरवून दिलेल्या आदर्शावर व्यक्तींची तुलना परस्परांशी केली जाते. अर्थात सामाजिक मूल्यांच्या आधारे व्यक्तीची ध्येय, साधने, कृती, भावना या बाबींचे विद्यार्थी मैत्रिणींना मूल्यमापन केले जात असते. उदाहरणार्थ परस्त्री ही माते समान असते. आता परस्त्री ही माते समान असते हे आपल्या भारतीयांचं मूल्य आहे. मग या मूल्याच्या आधारे जर आपण रावणाच्या वर्तनाचं मूल्यमापन केलं तर रावणाची कृती योग्य आहे की अयोग्य आहे हे आपल्याला लगेच कळतं. मग रामाचं वर्तन कसं आहे? योग्य आहे. अशी सर्वच भारतीयांची भावना आहे. सर्वच समाजात सामाजिक मूल्य असतातच. असा कुठलाही भारतामध्ये समाज नाही की ज्यांना सामाजिक मूल्य नाही. म्हणून सामाजिक मूल्य सार्वत्रिक असतात. प्रत्येक समाजात सत्य, दया, करुणा, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता ही अशी मूल्यं आपल्याला दिसून येतात. या सामाजिक मूल्यांना सामाजिक सांस्कृतिक आधार असतो. भारतात विवाह हा एक संस्कार मानला जातो, पण पाश्चिमात्य देशापेक्षा भारतात घटस्फोटाचं कमी आहे, प्रमाण कमी आहे. शहरी भागात हे वाढत असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजे सामाजिक मूल्य असल्यामुळे घटस्फोट घेणे हे त्या समाजात योग्य ठरविले जाते, कारण त्यांचे मूल्यच तसे ठरलेले असतात. थोडक्यात असं म्हणावं लागेल की प्रत्येक समाजात सामाजिक मूल्य वेगवेगळी असू शकतात, परंतु प्रत्येक समाजात व्यक्तींच्या सामाजिक संबंधांचे निर्धारण मात्र कशाच्या मार्फत होत असते? तर ते असते मूल्यामार्फत. तर हॅरी जॉन्सन यांची एक व्याख्या फार मार्मिक आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की मूल्य म्हणजे एक असे मापदंड की ज्याच्या आधारे आपण वेगवेगळ्या वस्तूंमध्ये तुलना करतो. काही चांगल्या व उचित समजतो तर इतर वाईट व अनुचित समजतो. काही बरोबर तर काही चूक समजतो. पुन्हा लक्षपूर्वक ऐका, मूल्य म्हणजे असे मापदंड ज्याच्या आधारे आपण वेगवेगळ्या वस्तूंमध्ये तुलना करतो. काही चांगल्या व उचित समजतो तर इतर वाईट व अनुचित समजतो. काही बरोबर तर काही चुकीची समजतो. आता ही हॅरी जॉन्सनची व्याख्या पूर्णतः आपल्याला सामाजिक मूल्य म्हणजे काय याचा अर्थ अचूकपणे समजून देते. तशा अनेक व्याख्या आहेत, त्यापैकी राधाकमल मुखर्जींनी असं म्हटलं आहे की मूल्य ही समाजाद्वारा मान्यता प्राप्त इच्छा आणि उद्दिष्टे हो, ज्याचे अंतरीकरण हे शिक्षण आणि सामाजिकरणाच्या प्रक्रियेतून होत असते. म्हणजे सामाजिकरणसुद्धा एक प्रकारे मुलांचे सामाजिक मूल्य कसे वाईट आहे, चांगले आहे, वाईट आहे हे शिकवत असते. आपण आता बघितलं की सामाजिक मूल्याचा अर्थ काय. मी उदाहरणाद्वारे तुम्हाला समजून देण्याचा प्रयत्न केले की सीतेचे जे अपहरण झाले होते, तर सीतेला जे रावणाने पळवून नेले, तर त्या दोघांच्या तुलनेने जर मूल्याचा विचार केला तर रावणाचं वर्तन हे सामाजिक मूल्याला धरून नव्हतं, तर रामाचं वर्तन मात्र सामाजिक मूल्याला धरून होतं. याच्यामध्ये आपण लक्ष्मणाची भूमिका लक्षात घेतली तर मोठ्या व्यक्तींना आपण बंधूप्रमाणे मानतो, आईवडिलांच्या ठिकाणी मानतो. यावरून आपल्या असं लक्षात येते की लक्ष्मणाचं वर्तनसुद्धा जो वनवासामध्ये सोबत गेला राम आणि सीतेसोबत, तर ते सुद्धा मूल्याला धरूनच होतं. तर यावरून आपल्याला आपला सामाजिक मूल्याचा अर्थ स्पष्ट होतो. आता आपण बघूया सामाजिक मूल्यांचे महत्त्व. आता सामाजिक मूल्यांच्या महत्त्वांमध्ये आपण 5 पॉईंट सांगण्याचा प्रयत्न करू. त्या 5 पॉईंटचा तुम्ही नियमितपणे अभ्यास केला तर तुम्हाला 16 मार्काचा प्रश्न निश्चितपणे लिहिता येईल. तर आता बघूया आपण सामाजिक मूल्यांचे महत्त्व. सामाजिक मूल्यांचे महत्त्व, त्यामध्ये पहिलं आपल्याला पॉईंट घेता येईल की व्यक्तिमत्व विकासासाठी सहाय्य. आता प्रत्येक व्यक्तीचे व्यक्तिमत्व निर्माण करण्यात खऱ्या अर्थाने या
व्यक्तीवर कशा प्रकारचे सामाजिकरण झालेले आहे यावर अवलंबून असते. म्हणजेच सामाजिकरण करीत असताना समाजातील मूल्यव्यवस्थेनुसार व्यक्तीवर अशा प्रकारचे संस्कार टाकले जातात की व्यक्ती आदर्श समाज सदस्य बनला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला आपल्या समाजात आपलं चांगलं म्हटलं पाहिजे, त्याची प्रत्येकच व्यक्तीची इच्छा असते. पण प्रत्येकजण समाजातील मूल्यव्यवस्थेवर वर्तन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जशी मूल्यव्यवस्था असेल त्यानुसार व्यक्तीने वर्तन केले पाहिजे. आता हे वर्तन केल्यामुळे फायदा काय होतो, तर त्यामुळे त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्यवस्थितपणे होत असतो. म्हणजे व्यक्तिमत्व विकासासाठी सामाजिक मूल्य हे फार सहाय्यभूत ठरतात. दुसरा पॉईंट बघूया, सामाजिक जीवनास मानसशास्त्रीय आधार. आता यामध्ये प्रत्येक समाजातील सामाजिक मूल्यांना समाजातील सांस्कृतिक आधार असतो, त्यामुळे सामाजिक मूल्यांच्या रक्षणासाठी समाज सदस्य आपल्या प्राणाची पर्वा करीत नाही. स्वातंत्र्य या मूल्यांसाठी अनेक भारतीयांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता फाशी घेतलेली आहे, म्हणजे स्वीकारली आहे. कशासाठी? स्वातंत्र्य या मूल्याची जोपासना त्यांनी केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. म्हणजेच मूल्यानुसार वर्तन करण्याच्या प्रयत्नामुळे समाज सदस्यांना सामाजिक जीवनात मानसशास्त्रीय आधार प्राप्त होतो. त्यातून समाज संघटन निर्माण होण्यास मदत होते. म्हणूनच सर्व भारतीय संघटित झाल्याने ब्रिटिशांना भारत सोडून जावे लागले. म्हणजे सामाजिक मूल्य हे व्यक्तीच्या जीवनामध्ये काय करतं, तर मानसशास्त्री एक आधार देण्याचा प्रयत्न करतं. नंतर बघूया ऐक्य भाव निर्माण करण्यासाठी सहाय्य. आता ऐक्य भाव निर्माण करण्यासाठी सहाय्यक म्हणजे काय, तर सर्वच समाज सदस्य सामाजिक मूल्यानुसार वर्तन करीत असल्यामुळे समाज सदस्यांमध्ये एकतेची भावना निर्माण होते. म्हणजे एकतेची भावना निर्माण करण्यासाठी सामाजिक मूल्य खूप मोलाची कामगिरी बजावते. प्रत्येक समाज सदस्याने सामाजिक मूल्यानुसार वर्तन करावे अशी सदस्यांच्या मनात भावना होते. त्यामुळे समाज सदस्यांचे संबंध जे असते एकतेचे, सलोख्याचे, भावनिक आणि एकमेकांसाठी काहीही करण्याची तयारी, अशा पद्धतीचे ऐक्य भाव निर्माण करण्याचे कार्य हे एक प्रकारे मूल्याद्वारे केले जाते. आता नंतर बघूया समाज कल्याणाची भावना. प्रत्येक समाज सदस्याने स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून समाजहिताला प्राधान्य द्यावे अशी प्रत्येक सदस्याची भावना निर्माण करण्याचे कार्य सामाजिक मूल्यांमार्फत केले जाते. त्यामुळे सामाजिक व्यवस्था टिकून राहण्यास मदत होते. म्हणजे समाज कल्याण हे किती व्यक्तीच्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे, कारण अलीकडे आपण म्हणतो आहे की व्यक्तीची स्वार्थी वृत्ती खूप वाढत चाललेली आहे. परंतु सामाजिक मूल्य आपल्याला जाणीव करून देतो की ही स्वार्थी वृत्ती बाजूला ठेवून आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे आणि समाजासाठी काहीतरी केले पाहिजे ही जी भावना निर्माण करण्याचे कार्य करत असते ते म्हणजे सामाजिक मूल्य करत असते. त्यानंतर शेवटचा बुक आहे मूल्यांकन करण्यास सहाय्यभूत. तर प्रत्येक समाजात काही समस्या असतात. असा कुठलाच समाज नाही की त्या समाजामध्ये सामाजिक समस्या दिसून येत नाही. कुठला देशही नाही की त्याच्यामध्ये सामाजिक समस्या दिसून येत नाही. सामाजिक समस्या ज्या होतात त्या समाज व्यवस्थेतूनच निर्माण होतात. म्हणजे सामाजिक मूल्यांना सामाजिक व सांस्कृतिक आधार असतो, त्या सामाजिक मूल्यांतूनच निर्माण झालेले असतात. म्हणजे या सामाजिक मूल्यांकनातूनच अडथळे येतात, कधी कधी विरोध होतो, म्हणून जुन्या मूल्यांना विरोध होतो, तेव्हा सामाजिक मूल्यांकन करण्यात मूल्य हे सहाय्यभूत ठरतात. भारतात जाती व्यवस्था ही सामाजिक परिवर्तनाच्या मध्ये अडथळा निर्माण करीत असल्याचे सर्व भारतीयांना वाटते. म्हणजे सामाजिक समस्यांचे मूल्यांकन करण्यास सामाजिक मूल्य सहाय्यभूत ठरतात. असे कितीतरी मूल्य आहे की ते मूल्यांकन करण्यास आपल्याला सहाय्यभूत ठरत असतात. म्हणजेच सामाजिक मूल्य ही अशी व्यवस्था आहे की त्यामुळे व्यक्तींनी कसे वागावे, कसे वागू नये, ही वर्तन चांगले आहे, किती वर्तन चांगले आहे आणि आपल्यावर एक प्रकारे प्रतिबंध असल्यामुळे आपण सामाजिक मूल्यानुसार वर्तन करतो. त्यामुळे आपल्याला व्यक्तिमत्व विकास, मानसशास्त्रीय आधार, एकतेची भावना, समाज कल्याणाची भावना, मूल्यांकन करण्यास सहाय्यभूत, अशा प्रकारे सर्वतोपरी सामाजिक मूल्य हे व्यक्तीच्या पूर्ण विकासासाठी आणि त्याला वाईट गोष्टीपासून दूर ठेवण्यासाठी सहाय्यभूत ठरत असते. त्यामुळे सामाजिक मूल्य हे व्यक्तीच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे असे आपल्याला म्हणावे लागेल. या ठिकाणी आज आपण सामाजिक मूल्य म्हणजे काय एक आपण हॅरी जॉन्सन यांची अत्यंत महत्त्वाची व्याख्या इथे आपण सांगितलेली आहे, त्यानंतर मूल्यांचे महत्त्व आहे सांगितलेले आहे. तर आपण सामाजिक मूल्य आणि सामाजिक मूल्यांचे महत्त्व हे
आजच्या तासिकेमध्ये बघितलेले आहे, तेव्हा तुम्हाला समजले अशी मी समजते. आणि हे सामाजिक मूल्य आणि सामाजिक मूल्यांचे महत्त्व याचे पॉईंट आपण या व्हिडिओद्वारे लिहून घेऊ शकता. आणि या प्रश्नाचं आपण चांगल्या पद्धतीने चिंतन मनन केलं तर आपल्या परीक्षेच्या दृष्टीने हा प्रश्न अत्यंत सहाय्यभूत ठरेल असं मला वाटते. तेव्हा सुदृढ रहा, चांगल्या रहा. आजची तासिका येथेच संपवते. तेव्हा सर्वांना थँक्यू, थँक्यू व्हेरी मच, धन्यवाद.